गुड आफ्टरनून स्टुडंट्स. बघा, मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण कॅलरी मापी बघत होतो की कॅलरी मापी कशी असते आणि त्याच्यापासून आपण काही फॉर्म्युलेज तयार करणार आहोत. तर ते बघूया. त्याच्यासाठी कॅलरी मापीमध्ये काय असतं, तो हा जो बाहेरचा जो ऑब्जेक्ट असतो तो एकदम थंड ऑब्जेक्ट किंवा आपण ह्याच्यामध्ये थंड पदार्थाची सुद्धा उष्णता म्हणजे थंड पदार्थाला किती प्रमाणात उष्णता लागते ते सुद्धा आपण कॅल्क्युलेट करू शकतो किंवा उष्ण पदार्थाची सुद्धा उष्णता आपण कॅल्क्युलेट करू शकतो. तर बघा, सपोज द मास ऑफ द इनर वेसल इन द कॅलरीमीटर इज MC. म्हणजे हे जे इनर वेसल आहे त्याचं जर मास आहे ते आपण MC म्हणून घेतलं. देन इट्स इनिशियल टेम्परेचर इज T1 आणि त्यासाठी जे लागणारं टेम्परेचर आहे ते आपण TI म्हणून जर घेतलं. देन मास ऑफ द वॉटर इन द कॅलरीमीटर इज MW आणि ह्याच्यामध्ये जे पाणी आहे त्याचं मास आपण MW म्हणजे मास ऑफ वॉटर आणि त्याच्यासाठी लागणारं जे टेम्परेचर आहे ते सुद्धा आपल्याला सेमच लागेल TI, कारण इनर वेसलमध्ये आतल्या भांड्यामध्येच पाणी आहे आणि पाण्याला त्या इनर वेसलला लागणारं तापमान हे समानच आहे हे आपल्याला दिसून येईल. सो सपोज वी प्लेस अन ऑब्जेक्ट ऑफ मास इज MO आणि जर आपण त्याच्यामध्ये दुसरा एक ऑब्जेक्ट MO घेतला पाण्याव्यतिरिक्त, देन द टेम्परेचर इज TO. त्यामुळं जर दुसरा पाण्याव्यतिरिक्त जर दुसरा ऑब्जेक्ट घेतला तर त्याला लागणारं तापमान ऑब्वियसली चेंज होणार. म्हणून आपण इथं माससाठी जर MO घेतलं तर आपण टेम्परेचरसाठी हे TO घेणार, टेम्परेचर ऑफ ऑब्जेक्ट. Then in the calorimeter, if TO is higher than TI, then object will be the heat to the calorimeter and water. जर हे TI जे आहे ह्या TO पेक्षा जास्त असेल तर याचा अर्थ काय आहे, ते ऑब्जेक्ट म्हणजे पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला वाढलेलं दिसून येईल. सो लेट इज कॉल द फायनल टेम्परेचर TF आणि त्यामुळे ह्या दोन्हींचं जे कॅल्क्युलेशन आहे ते आपण TF म्हणजे फायनल टेम्परेचर म्हणून आपण घेऊयात. देन द टोटल हीट गिवन अवे बाय द ऑब्जेक्ट QO आणि ह्या सर्व गोष्टींना लागणारी जी टोटल हीट आहे ती आपण QO म्हणून घेऊयात, कारण हीट ही नेहमी Q मध्ये रिप्रेझेंट केली जाते आणि आपल्याला इथं ऑब्जेक्टची हीट घ्यायची आहे म्हणून आपण इथं QO म्हणजे ऑब्जेक्ट ऑफ हीट घेऊयात. देन विल बी द इक्वल टू द सम ऑफ हीट गेन बाय द कॅलरीमीटर QC आणि आपल्याला QC म्हणजे कॅलरीमीटरची हीट किती आहे ती म्हणून आपण QC घेऊयात. आणि हीट बाय वॉटर आणि पाण्यासाठी आपल्याला किती हीट लागली ते म्हणजे वॉटर. मग त्यावरून आपल्याला एक फॉर्म्युला तयार झाला, QO इज इक्वल टू QC प्लस QW. दिस इज अ फॉर्म्युला फर्स्ट. Now next, as seen above, QO, QC and QW depend on the mass, specific heat and changes in temperature delta T. सो ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या कशावर डिपेंड आहेत, डेल्टा T. What is the delta T? That it specific heats of the material of calorimeter and water and the object are CC, CW and CO respectively. आणि कॅलरीमीटर आणि वॉटरसाठी आपण जे मटेरियल किंवा स्पेसिफिक हीट घेतला ते आपण असं लिहिणार CC, CO and CW and delta E is equal to change in temperature. डेल्टा T म्हणजे काय, तर चेंज इन टेम्परेचर म्हणजे तापमानात होणारे जे बदल आहेत ते आपण नेहमीच डेल्टा Tनं दाखवू शकतो. मग बघा, आपल्याला इथे सूत्र काय मिळणार पुढे, QO इज इक्वल टू MO इंटू डेल्टा TO इंटू CO. हे अशा प्रकारे का, कारण डेल्टा TO बरोबर T0 मायनस TT. त्यानंतर पुढचं सेम येणार आपलं, QW इज इक्वल टू MW इंटू डेल्टा TW इंटू CW. देन डेल्टा TW इज इक्वल टू TW मायनस TF मायनस TI. देन नेक्स्ट QC म्हणजे टेम्परेचर ऑफ हीट फॉर कॅलरीमीटर इज इक्वल टू MC इंटू डेल्टा TC इंटू CC. देन डेल्टा TC काय येणार, दॅट इज अ टेम्परेचर, फायनल टेम्परेचर मायनस इनिशियल टेम्परेचर. सो जेव्हा आपण हे सगळे फॉर्म्युले एकत्रित करू त्यावेळेस आपल्याला काय मिळणार आहे बघा,
ह्याचंच इथं वरती लिहित आहे मी, व्यवस्थित बघा. पहिला फॉर्म्युला जो आहे आपला Q1 QC, हा फॉर्म्युला वापरून आपल्याला कशा प्रकारचं सूत्र मिळेल बघा. तर Q0 काय आहे, M1 इंटू डेल्टा T0 इंटू C0 बरोबर. नंतर काय आहे QC, मग QC काय आहे आपल्याकडे MC इंटू TC बघा, MC इंटू डेल्टा TC इंटू CC then plus MW इंटू डेल्टा TW इंटू CW. ह्या प्रकारचं सूत्र आपल्याला, दुसऱ्या नंबरचं जे सूत्र आहे ते आपल्याला ह्या प्रकारे मिळणार. आणि ह्या सूत्रावर बरीचशीच एक्झाम्पल्स आपल्या बुकमध्ये दिलेली आहेत. ती आपल्याला त्या व्हिडिओसाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया, ज्यामध्ये आपण फक्त यावरून दिलेली जी उदाहरणे आहेत, जी एक्झाम्पल्स आहेत, ती व्यवस्थितपणे आपण सोडवू शकतो. तर बघा, यामध्ये आपण फक्त काय केलं, कशाचं कॅल्क्युलेशन केलं, तर इनिशियल अँड फायनल टेम्परेचर्स आणि त्या कॅलरीची जी टोटल हीट आहे ती हीट, आणि त्यामध्ये जे आपण पाणी किंवा जो दुसरा ऑब्जेक्ट यूज केला त्याला लागणारी हीट, या दोन्हींच्या कॅल्क्युलेशननुसार आपण हे फॉर्म्युलेस तयार केलेले आहेत. त्यानंतर आपण पुढं बघूया स्पेशल हीट म्हणजे विशिष्ट उष्मा म्हणजे काय, तर ते आपण थोडक्यात बघूया. द स्पेसिफिक हीट अँड ऑब्जेक्ट, स्पेसिफिक हीट ज्यालाच आपण विशिष्ट उष्मा असं म्हणतो, तर हे स्पेसिफिक हीट म्हणजे काय, तर बघा, द स्पेसिफिक हीट ऑफ अन ऑब्जेक्ट इज द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू इन्क्रीज द टेम्परेचर ऑफ युनिट मास ऑफ दॅट सबस्टन्स थ्रू द डिग्री. म्हणजे विशिष्ट उष्मा हे काय आहे, तर एक स्पेसिफिक हीट म्हणजे काय आहे, तर ही एक ऊर्जा आहे जी एखाद्या वस्तूला दिलेली जी उष्ण तापमान आहे ते वाढवू शकते. वाढवण्यासाठी 1 डिग्री सेल्सिअसमध्ये त्या पदार्थाचं जे तापमान आहे ते वाढवण्यासाठी लागणारी हीट म्हणजेच स्पेसिफिक हीट. इन्क्रीज टेम्परेचर म्हणजे सपोज जर एखाद्या गोष्टीचं जर टेम्परेचर हे 27 डिग्री असेल, तर ते 27 डिग्री सेल्सिअसवरून 28 डिग्री सेल्सिअस होण्यासाठी ज्या उष्णतेची गरज आहे त्याच उष्णतेला आपण स्पेसिफिक हीट किंवा स्पेशल हीट असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणून स्पेसिफिक हीट तुम्ही कसं डिफाईन करणार, द स्पेसिफिक हीट ऑफ अन ऑब्जेक्ट इज द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू इन्क्रीज द टेम्परेचर ऑफ युनिट मास ऑफ दॅट सबस्टन्स थ्रू द डिग्री. म्हणजे स्पेसिफिक हीट एक अशी उष्णता आहे जी टेम्परेचर एखाद्या पदार्थाचं टेम्परेचर वाढवण्यासाठी म्हणजे मासमधून ते टेम्परेचर डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचवण्यासाठी लागणारी जी उष्णता आहे त्याला आपण स्पेसिफिक हीट असं म्हणू शकतो. तर ही जी स्पेसिफिक हीट आहे ती आपण स्मॉल सी या अक्षरानं रिप्रेझेंट करू शकतो आणि तिच्यासाठी आपण SI युनिटमध्ये युनिट यूज करतो जूल kg डिग्री सेल्सिअस आणि CGSमध्ये जे युनिट यूज करतो दॅट इज अ कॅलरी ग्रॅम डिग्री सेल्सिअस. आणि हे आपण स्मॉल सी या लेटरनं आपण स्पेसिफिक हीट जी आहे ती रिप्रेझेंट करू शकतो. त्यामुळे बघा, याच्यासाठी स्पेसिफिक हीट कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे Q मीन्स हीट M इंटू C इंटू ब्रॅकेट TF मायनस TI. TF means final temperature, TI means initial temperature, C means specific heat and M means mass of the substance. तर अशा प्रकारे आपण या फॉर्म्युलाने स्पेसिफिक हीट म्हणजे विशिष्ट उष्मा जी आहे एखाद्या पदार्थाची ते आपण कॅल्क्युलेट करू शकतो. सपोज बघा, इथे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत. जो ॲल्युमिनियम आहे त्या ॲल्युमिनियमसाठी स्पेसिफिक हीट जी आहे ती 0.21 लागते. देन अल्कोहोलसाठी अल्कोहोलचं टेम्परेचर इन्क्रीज करण्यासाठी स्पेसिफिक हीट आपल्याला 0.58 लागते. देन आपलं वॉटर आहे, वॉटरचं टेम्परेचरसाठी 1.0 अँड मर्क्युरी जो आहे तर मर्क्युरीसाठी जी स्पेसिफिक हीट असते ती 0.03. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पदार्थांसाठी स्पेसिफिक हीट आपल्याला वेगवेगळी असल्याचं
दिसून येतं. स्पेसिफिक हीट जे आहे ते आपण स्मॉल सी या लेटरने रिप्रेझेंट करतो. तिचं SI युनिट आहे जूल पर kg डिग्री सेल्सिअस आणि CGS युनिट आहे कॅलरी पर ग्रॅम डिग्री सेल्सिअस. सो स्पेसिफिक हीट ही प्रत्येक पदार्थासाठी वेगळी आहे हे आपल्याला यावरून समजते. त्यानंतर आहे इफेक्ट ऑफ हीट, म्हणजे बघा उष्णतेचे पदार्थावर होणारे परिणाम. तर जसं मी मगाशी सांगितलं की एखाद्या पदार्थाची आपण उष्णता वाढवली तर ते काय होतं, पदार्थ एक्सपांड होतो, प्रसरण पावतो. म्हणून इफेक्ट्स ऑफ हीट, तर पदार्थांवर काय इफेक्ट्स होतात, तर पहिला एक्सपॅन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन अँड सेकंड चेंज ऑफ स्टेट. एक्सपॅन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन. एक्सपॅन्शन अँड कॉन्ट्रॅक्शनमध्ये काय होतं, एक्सपॅन्शनमध्ये पदार्थ प्रसरण पावतो आणि कॉन्ट्रॅक्शनमध्ये तो आकुंचन पावतो, म्हणजे आहे त्या स्थितीमध्ये पुन्हा परत येतो. आणि दुसरं काय आहे, चेंजेस इनटू स्टेट, म्हणजे जर आपण एखाद्या बघा स्टेट कोणकोणत्या आहेत, देर इज अ 3 स्टेट ऑफ मॅटर. फर्स्ट वन इज अ सॉलिड, सेकंड वन इज अ लिक्विड अँड थर्ड वन इज अ गॅस. तर बघा आपण मगाशी गॅस आईसचं उदाहरण घेतलं होतं. जर आईस कसा आहे, सॉलिड. जर आईसला आपण हीट केलं दॅट आईस विल बी कन्वर्टेड इन टू लिक्विड, म्हणजे वॉटर फॉर्ममध्ये येतो. आणि पुन्हा जेव्हा वॉटरला आपण फ्रीज करतो किंवा कूल करतो तेव्हा ते पुन्हा आपल्याला सॉलिड म्हणजे आईस स्टेटमध्ये दिसून येतं. सो एक्सपान्शन म्हणजेच काय, तर हीट दिल्यानंतर पदार्थ जो आहे प्रसरण पावतो, एक्सपांड होतो. आणि जेव्हा आपण त्याची हीट काढून घेतो सो इट विल बी अ कॉन्ट्रॅक्शन. नाउ देर इज अ चेंजेस इन स्टेट, म्हणजे सॉलिड इज कन्वर्टेड इंटू लिक्विड, लिक्विड इज कन्वर्टेड इंटू गॅस, अगेन गॅस इज कन्वर्टेड इंटू लिक्विड अँड लिक्विड इज कन्वर्टेड इंटू सॉलिड स्टेट. सो याच्यामध्ये फर्स्ट आपण बघणार आहोत एक्सपान्शन. आणि पदार्थांच्या तिन्ही स्टेट म्हणजे तिथे सॉलिड असू द्या, लिक्विड असू द्या किंवा गॅसेस असू द्या, तिन्ही स्टेटमध्ये आपल्याला एक्सपान्शन झालेलं दिसून येतं. When heat is given to any substances, its temperature increases and it expands. म्हणजे जेव्हा आपण कोणत्याही पदार्थाला उष्णता देतो तेव्हा त्या पदार्थाचं तापमान वाढतं आणि तो पदार्थ प्रसरण पावल्याचं किंवा एक्सपांड झाल्याचं आपल्याला दिसून येतं. सो इट्स एक्सपान्शन डिपेंड्स ऑन द इन्क्रीज ऑन इट्स टेम्परेचर. तर एक्सपान्शन हे कशावर डिपेंड असतं, तर टेम्परेचर. एक्सपान्शन इज डिपेंड ऑन द टेम्परेचर, म्हणजे आपण एखाद्या पदार्थाचं तापमान किती वाढवतोय का कमी करतोय याच्यावर त्या पदार्थाचं एक्सपान्शन म्हणजे प्रसरण हे ठरलेलं असतं. सो सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस ऑल एक्सपांड ऑन रिसिव्हिंग हीट. त्यामुळे ह्या पदार्थाच्या तिन्ही ज्या अवस्था आहेत, सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस, ह्या तिन्हीच्या तिन्ही प्रसरण पावतात जेव्हा त्यांचं टेम्परेचर आपण वाढवत असतो किंवा कमी करत असतो. तर त्यामध्ये आपण पहिल्यांदा बघणार आहोत एक्सपान्शन ऑफ सॉलिड्स. इथं लिहिते मी. एक्सपान्शन ऑफ सॉलिड्स. त्याच्यामध्ये फर्स्ट टाईप आहे लायनियर एक्सपान्शन. लायनियर म्हणजेच काय, एका रेषेत प्रसरण होणे, एकरेषीय प्रसरण आपण त्याला म्हणू शकतो. तर या लायनियर एक्सपान्शनमध्ये काय होतं, जेव्हा आपण एखादे बघा लोखंडी सळई किंवा गज किंवा लोखंडी पाईप घेतो, त्या पाईपला आपण जशी हीट देत असतो तसं काय होतं, तर ते पाईप मेल्ट होण्यापेक्षा त्या पाईपची जी जाडी किंवा रुंदी असते किंवा जी लांबी असते ती एका रेषेमध्ये सरळ सरळ वाढत जाते. म्हणजे सपोज जर एखादा पाईपचा तुकडा एवढा असेल आणि आपण त्याला हीट दिली तर काय होतं, मेल्ट झाल्यानंतर तो सरळ एका रेषेमध्ये त्याची लांबी आपल्याला वाढल्याची दिसून येते. आणि ही जी लांबी असते ती एकाच रेषेमध्ये वाढलेली आपल्याला दिसून येते, म्हणून आपण तिला लायनियर एक्सपान्शन म्हणजेच एकरेषीय प्रसरण असं आपण म्हणू शकतो. सो द लायनियर एक्सपान्शन ऑफ अ सॉलिड इन्क्रीजेस इन द लेंथ ऑफ अ वायर ऑर अ रॉड ऑफ अ सॉलिड ड्यू टू इन्क्रीज इट्स टेम्परेचर. आणि या लायनियर एक्सपान्शनमध्ये आपण काय करतो, तर एखाद्या आयर्न रॉडची किंवा जी वायर असते त्या वायरची लेंथ म्हणजेच लांबी वाढवण्यासाठी आपण लायनियर एक्सपान्शन करत असतो. सो बघा लायनियर एक्सपान्शन. सो लायनियर एक्सपान्शनसाठी आपला फॉर्म्युला आहे दॅट
L2 is equal to L1 1 minus lambda delta T. This is a formula for linear expansion. L2 means there is a L1 and L2. It is a length of iron rod and lambda is the constant of proportionality. Lambda is the proportionality constant. And delta T is equal to delta T is the difference between the temperature. So the linear expansion formula is L2 is equal to L1 into bracket 1 minus lambda delta T. Now second expansion is a areal expansion of solid. Areal expansion of solid. So in areal expansion, similar like the area of a sheet of solid material also increases of heating. आता बघा लाइनियर एक्सपान्शन मध्ये काय होतं तर एका रेषेमध्ये तो जो लोखंडी रॉड आहे ते आपल्याला प्रसरण पावल्याचे दिसून येते. एरियल एक्सपान्शन मध्ये काय होतं जर समजा आपण एखादा लोखंडी पत्रा घेतला आणि त्या लोखंडी पत्र्याचं जर आपण तापमान वाढवलं तर त्याचे एरिया म्हणजे त्या पत्र्याची जी साईज आहे ती आपल्याला वाढलेली दिसून येते. म्हणजे एरियल एक्सपान्शनमध्ये काय होतं तर त्या पत्र्याची साईज वाढलेली आपल्याला दिसून येतं. त्याला आपण एरियल एक्सपान्शन ऑफ सॉलिड असं म्हणतो. आणि ह्याचा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला A2 इज इक्वल टू A1 इंटू ब्रॅकेट 1 मायनस सिग्मा delta T. Here is a delta T is equal to difference between the temperature. A2 and A1 is the initial and final areas. A2 and A1 it is the areas and sigma is equal to coefficient. Sigma is equal to coefficient constant. Now third type of expansion of solid, that is a volumetric expansion. So आता बघा व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन मध्ये काय होतं तर जेव्हा आपण एखाद्या पत्र्याच्या तुकड्याला हीट देतो तेव्हा जसं एरियल मध्ये त्याची साईज इन्क्रीज होते तसं व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन मध्ये त्याच्या ज्या साईड्स असतात किंवा ज्या बाजू असतात त्या बाजूंची लांबी किंवा रुंदी आपल्याला वाढलेली दिसून येते. म्हणून बघा similar to a sheet, a three-dimensional piece of a solid expands all sides of when heated and its volume increases. म्हणजे जेव्हा त्यांच्या बाजू इन्क्रीज होतात किंवा बाजू वाढल्या जातात तेव्हा त्यांची जी व्हॉल्यूम आहे ते सुद्धा ऑटोमॅटिकली इन्क्रीज होते. सो हे आपल्याला फॉर्म्युला V2 इज इक्वल टू V1 इंटू ब्रॅकेट 1 मायनस बीटा डेल्टा T. मग इथं V2 आणि V1 काय आहे देअर इज अ व्हॉल्यूम ऑफ द शीट अँड बीटा इज द volumetric expansion coefficient. Beta is also a coefficient constant for volumetric expansion. So there is a three type of solid expansions. First one is a linear expansion. Linear expansion म्हणजेच एका रेषेत होणारं प्रसरण. त्यानंतर दुसरं आहे एरियल एक्सपान्शन जे पत्र्याचा जो पृष्ठभाग आहे त्याचं प्रसरण होतं. आणि तिसरं आहे व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन ज्याच्यामध्ये पत्र्याच्या बाजूंचं एक्सपान्शन किंवा प्रसरण झालेलं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर पुढं आहे एक्सपान्शन ऑफ लिक्विड. तर बघा सिमिलरली जे व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन आहे सॉलिडचं ते आणि जे लिक्विडचं एक्सपान्शन आहे ते बेसिकली सेम असल्याचं आपल्याला दिसून येतं. कारण अ लिक्विड डज नॉट हॅव अ डेफिनेट शेप अँड व्हॉल्यूम. म्हणजे काय तर लिक्विडला एक प्रकारचा कंपल्सरी आकार किंवा ठराविक आकार नसतो परंतु त्याला ठराविक वस्तुमान असतं हे आपल्याला माहीत आहे. म्हणून सो वी कॅन डिफाईन अ व्हॉल्यूमॅट्रिक एक्सपान्शन कोएफिशियंट फॉर अ लिक्विड. आणि लिक्विडसाठी सुद्धा आपण V2 इज इक्वल टू V1 इंटू 1 मायनस बीटा डेल्टा T हाच फॉर्म्युला आपण यूज करतो. कारण लिक्विड काय आहे तर लिक्विडला स्पेसिफिक आकार नसतो डेफिनेट शेप नसतो बट त्याला डेफिनेट व्हॉल्यूम असते. त्यामुळे
व्हॉल्यूमसाठी आपण हाच फॉर्म्युला सॉलिडसाठी यूज केला होता आणि व्हॉल्यूम असल्यामुळे हाच फॉर्म्युला आपण लिक्विडसाठी सुद्धा यूज करणार आहोत. अँड द लास्ट पॉईंट ऑफ दिस चॅप्टर दॅट इज अ एक्सपान्शन ऑफ gases. So we all know that gases have no definite shape and no definite volume, but similarly we can use the same formula for a gases, that is a V2 is equal to V1 into bracket 1 minus beta delta T, because the expansion of a gas is measured by keeping its pressure constant. So this volumetric expansion coefficient is called the constant pressure expansion coefficient, and it is given by this formula. V1 and V2 it is the volume of a gas, and beta is equal to coefficient constant for the expansion of gases, and delta T is the difference between the temperature. म्हणजे बघा, जेव्हा आपण गॅसला एखाद्या भांड्यामध्ये घेतलं आणि त्याला जशी आपण हीट दिली तसे तसे जे गॅसेस जे मोलॅक्युल्स आहेत ते एक्सपांड व्हायला लागतात, प्रसरण व्हायला लागतात. परंतु जेव्हा आपण त्याची हीट काढून घेतो त्यावेळेस ते मोलॅक्युल्स आपल्याला आहे त्याच ठिकाणी त्याच पोझिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे यावरून आपण हे ठरवू शकतो की एखाद्या पदार्थाला आपण जसजशी हीट देतो किंवा उष्णता वाढवत जातो तसतसं त्या पदार्थाचं एक्सपान्शन आणि कॉन्ट्रॅक्शन होण्याची जी प्रक्रिया आहे ती आपल्याला त्या उष्णतेवरच डिपेंड असल्याची दिसून येते. या ठिकाणी आपल्याला मेजरमेंट आणि इफेक्ट्स ऑफ हीट हा चॅप्टर इथेच संपला आहे. थँक्यू. कीप स्टडिंग.